नमस्कार, मी ऋषी देसाई। रुस्तगी ग्रुप ऑफ कंपनीज ई रिक्षा प्रस्तुत रणसंग्राम मध्ये आज आपण आलो आहोत रत्नागिरीत। रत्नागिरी खरतर पुण्यपावन भूमी म्हणून या शहराची ओळख, पण या शहराने बदलत्या वेगाने जसं राजकारण बदलवून घेतलं तसं शहरीकरणही बदलवून घेतलं। आज नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने या शहराला काय हवंय, या शहराच्या काय गरजा आहेत आणि भविष्यात हे शहर कसं असेल हे जाणून घेणार आहोत इथल्या प्रमुख पक्षांकडनं आणि प्रमुख उमेदवारांकडनं। आणि यासाठी आपल्या सोबत चर्चेत आहेत शिवसेनेकडून राहुल पंडित उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाचे, ते आपल्या सोबत असणार आहेत। त्याचप्रमाणे महेंद्र मयेकर भाजप स्वतंत्र लढते, त्यांचे ते नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत। उमेश शेट्टी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या आघाडीच्या वतीनं नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत। आणि अपक्ष चेहरा असलेले कौस्तुभजी सावंत जनजागृती संघ हे आपल्यासोबत नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून आहेत। त्यांच्या सगळ्यांकडनं जाणून घेणार आहोत नेमकं या शहराच्या गरजा, आकांक्षा आणि भविष्य। सुरुवातीला जातोय मी शिवसेनेचे उमेदवार राहुलजी यांच्याकडनं। राहुलजी, नेमकं काय कारण आहे की यावेळीची निवडणूक तुम्ही लढवताय, तुमचा पक्ष लढवतोय? सर्वात महत्त्वाचं इथे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात जर बघितलं तर ते शिवसेनेचं वर्चस्व आहे। रत्नागिरी शहरात मी गेली 10 वर्ष नगरसेवक आहे आणि 10 वर्ष नगरसेवकाच्या कालावधीमध्ये मी जी विकास कामं केली, जनसेवा केली, तर त्याच्यामुळेच मला ही आताची नगराध्यक्षपदाची निवडणूक लढण्याची शिवसेनेकडनं संधी मिळालेली आहे। नक्कीच, आपण भाजपच्या उमेदवारांकडनं जाणून घेऊया, तुम्ही तुमचा पक्ष यावेळी रिंगणात का आहात? सार्वत्रिक निवडणूक हा एक विषय आणि केंद्रामध्ये सरकार आपलं आहे भारतीय जनता पार्टीचं, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे। नगरपालिकामध्ये जर आम्ही असू तर रत्नागिरीचा सर्वांगीण विकास करण्याला फार सुंदर संधी आहे, त्याच्यामुळे आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवतो। नक्कीच, आपण राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे आघाडीचे शेट्टी यांच्याकडनं जाणून घ्या। उमेशजी, तुमचं काय मत आहे? रत्नागिरी शहराचा विकास हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच करू शकते आणि हे आम्ही यापूर्वी देखील 2 वेळा दाखवून दिलेलं आहे। म्हणून आम्ही येणारी निवडणूक ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीच्या वतीने लढवत आहोत। जसे प्रमुख चेहरे आहेत तसे काही अपक्षही चेहरे आहेत, आपल्यासोबत कौस्तुभ सावंत आहेत, अपक्ष निवडणूक लढवत आहेत, तुमचा काय अजेंडा आहे? आमचा अजेंडा म्हणजे असाच आहे, पक्षांच्या निवडणुका लढवताना यांना पक्षांकडे बघितलं जाऊ नये असं माझं एक पहिलं मत आहे। आणि सगळे पक्ष कुचकामी ठरल्यामुळे सामान्य जनतेतला एक आवाज म्हणून मी रत्नागिरीकर कौस्तुभ रमेश सावंत ह्या जनजागृती संघाच्या माध्यमातून इलेक्शन कंटेस्ट करण्याचा विचार केला आहे। या चारही उमेदवारांची जी भूमिका आहे ती आपण समजून घेतलो। मी आता काही पत्रकारांकडे जातोय। आपल्यासोबत अलिमिया काझी आहेत। अलिमिया, रत्नागिरीचं राजकारण आणि रत्नागिरीचं समाजकारण या सगळ्याला तुम्ही जवळून ओळखता, खरं तर विचारू नये तरी पण विचारतो, रत्नागिरीची सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे? रत्नागिरीमध्ये नेते मोठे झालेले आहेत आणि लोक लहान झालेले आहेत, हा आता इतिहास आहे। आज आपण पाहिलं असेल जिथे रत्नागिरी आहे तशीच आहे, काय रत्नागिरीमध्ये विशेष सुधारणा झाली असेल म्हणण्यात धाडसाळ ठरेल। पाणी योजना तशीच रखडलेली आहे, गटारे, रस्ते, घन कचरा, अनेक विषय तसेच आहेत। दर 5 वर्ष आणि नेते आपल्या समोर येतात, आम्हाला विजय करा, आम्ही विकास करू, पण प्रत्यक्षात विकास होत नाही। ठीक आहे, काही प्रमाणात विकास झाला असेल हे आपण मान्य करतो, नाही असं म्हणता येणार नाही। नक्की, जी सगळ्यात सुंदर पत्रिका होती, मी आणखीन एका पत्रकारांकडे जातोय। चव्हाण साहेब, मला सांगा काय नेमकी भूमिका असणं गरजेचं होतं या सगळ्या प्रचारात आणि काय जाहीरनामे दिसत आहेत? आज जे जाहीरनामे आहेत ते गेले 10 वर्षामध्ये, यापूर्वीच्या 2 सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्यामधले जाहीरनामे आणि आजचे जाहीरनामे हे जवळजवळ सारखेच आहेत। यापूर्वी यापुढे काय करणार आहोत की विकास आराखडा कसा असेल, रस्ते आणि गटर याच्यापेक्षा वेगळं आपण काय करणार आहोत हे सांगण्यासाठी कोणी तयार नाही। यावेळी फक्त बघितलं तर एका दुसऱ्या पक्षाच्या आराखड्यामध्ये वेगळे काहीतरी मुद्दे आहेत, पण ते त्याची अंमलबजावणी किती होईल, कारण यापूर्वी सुद्धा ते मुद्दे होते पण अंमलबजावणी गेल्या 10 वर्षामध्ये झाली नाही। नक्कीच, हा एक सुंदर प्रश्न आहे। कौस्तुभजी, या सगळ्यांना संधी मिळाली आहे आणि प्रत्येकजण जरी त्याच्या बसण्याच्या जागा वेगळ्या असल्या तरी ते सगळेच सत्यात असतात, तुमचं काय मत आहे या तिघांबद्दल? माझं नेमकं म्हणणंच हे आहे की हे तिन्ही पक्ष आजपर्यंत सत्तेत त्यांनी आळीपाळीने सत्ता उपभोगलेली आहे आणि ही सत्ता उपभोगताना त्यांना रत्नागिरीचा विकास ही त्यांनी प्रायोरिटीज ठेवली नाही, त्यांनी वैयक्तिक विकासाकडे जास्त जोर दिला आणि या वैयक्तिक विकासाचीही त्यांनी अनेक कारणं असू शकतात, परंतु माझी रत्नागिरी, आपली रत्नागिरी ही खूप सुंदर आहे आणि ह्या रत्नागिरीला आपण ह्याच्याहीपेक्षा खूप सुंदर बनवू शकतो, हा आमचा प्रमुख दावा आहे आणि आम्ही ते करून दाखवू शकतो। नक्कीच, हाच प्रश्न घेऊन मी उमेशजींकडे जातो। उमेशजी,
दहा वर्षापूर्वी तुम्ही मांडलेल्या योजना ह्या 10 वर्षात त्याची अंमलबजावणी झाली नाही, म्हणूनही तुमचं पुन्हा एकदा या निवडणुकीच्या रिंगणात आहात. मुळात प्रशासनाची किंवा विरोधी पक्ष म्हणून अंमलबजावणी न होणं असा एक सूर निघतोय, तो खरा आहे का? आत्ताचे जे अपक्ष उमेदवार आहेत जनजागृतीचे, त्यांचं वक्तव्य म्हणजे एक बालिशपणाचं वक्तव्य आहे. रत्नागिरी शहरामध्ये ते एक तरुण उद्योजक म्हणून आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यांना जर रत्नागिरी शहरात त्यांचा जन्म झालेला आहे, रत्नागिरी शहराची गेल्या 15 वर्षामध्ये केलेली मी कामं ती जर त्यांच्या नजरेत येऊन जर समजा ते असं म्हणत असतील की ह्या शहरामध्ये काही झालं नाही, तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणती नाही. प्रश्न राहिला विरोधी पक्षनेत्याचा. आज जर आपण जर रत्नागिरी नगरपालिकेची सगळी इतिवृत्त जर बघितलीत, तर ज्यावेळेला जनतेच्या हितासाठी जो विरोध करायला पाहिजे, जनतेच्या हितासाठी आपली बाजू मांडायला पाहिजे, अशी आम्ही प्रखरपणे बाजू इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून देखील मांडलेली आहे. विरोधी पक्ष नाही असं जसा एक सूर आहे ना, तसा मयेकर साहेब या शहराच्या राजकारणाच्या बाबतीत असं झालंय की इथं सत्ताधारी पक्ष पण नाहीये असाही एक सूर येतो. कारण सांगतोय, तुम्ही म्हणताय तुम्ही राज्यात आहात, केंद्रात आहात, आणि ज्यावेळी तुमच्याकडे मत मागण्याची वेळ येते त्यावेळी तुम्ही म्हणतो मला 2.5 वर्षाचा कालावधी मिळाला, त्या 2 वेळा माझ्या आचारसंहिता लागली म्हणून मी करू शकला नाही. मग सत्ताधारी पक्ष नाही असा जो विरोधकांचा आरोप आहे तो मान्य करता का तुम्ही? नाही, ते चुकीचं आहे. ज्यावेळी आपल्याला संधी भेटते त्याच्यानंतर जे काय कागदोपत्री जे प्रस्ताव असतात ते पाठवण्याचा आज प्रकार असतो, त्याच्यामध्ये वेळ जातो. आज राज्यामध्ये सरकार आल्यानंतर पाणी योजनेचं जे काम होतं ते आम्ही तात्काळ पाठवण्याचा प्रयत्न केला आणि त्याची कल्पना आहे की त्याला मंजुरीसुद्धा मिळाली. म्हणजे फक्त पाणी योजना हे आपण ह्याच्यावर घेत आहेत. मी शेट्या साहेबांकडे जातोय, हे आरोप मान्य करताय का सत्ताधाऱ्यांचे? अजिबात नाही. आज पाणी योजना नगराध्यक्ष साहेब जो म्हणत असतील की ही आम्ही भाजपने आणली तर ती पूर्णतः चुकीची आहे. पाणीची योजना ही CDP राज्यातल्या आघाडी सरकारने मंजूर केल्यामुळे CDP DPR झाला, DPRला सर्वसाधारण सभेने मंजुरी दिली. म्हणून राज्य शासनाची नैतिक जबाबदारी आहे की ज्या नगरपालिकेचा CDP राज्य आघाडी सरकारने मंजूर केला तिथले 62 कोटीची योजना आलेली आहे. आज योजना आल्याच्यानंतर काय आहे, उद्यापासून चालू होते काय विचारावं? 18-12 तोच प्रश्न मी घेऊन विचारणार आहे. मी येतोय कौस्तुभजी, 63 कोटीचे आकडे जर वेळी तुम्ही निवडणुकीला सामोरे जाताना असं म्हणता की राज्यात आम्ही आहोत, केंद्रात आम्ही आहोत, आता नगरपालिकेतही आम्ही राहोत, दोन्ही ठिकाणी तुम्ही असताना फक्त निधींची घोषणा, अंमलबजावणी काहीच नाही असं का चित्र दिसतंय? आता टेंडर निघाल्यानंतरच ऍक्च्युअल प्रोसेस सुरू होईल. माझ्या मते ती 15 फेब्रुवारीमध्ये नक्कीच होईल. नक्कीच फेब्रुवारीचा शब्द देत आहे. मी हाच प्रश्न घेऊन त्यांचे एकेकाळचे मित्र असणाऱ्या राहुलजींकडे जातोय. मान्य आहेत हे जे सगळं सांगतायत ते? त्यावेळेला जो DPR जो मंजूर झाला तो कोणी केला? तर त्यावेळेचे जे नगराध्यक्ष होते माननीय मिलिंदजी कीर यांनी केला. ते शिवसेनेचेच होते त्यावेळेला, उमेश शेटे साहेब शिवसेनेचेच होते आणि आत्ता ते तिकडे गेलेत, त्यामुळे ते मगासपासून ते राष्ट्रवादीने असं केलं असं म्हणतात. पण ही गोष्ट म्हणजे शेट्टी साहेब मधली 5 वर्ष स्वतःची विसरतायत एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यावेळेला वॉटर ऑडिट जे आहे, वॉटर ऑडिटसाठी जवळजवळ 2 कोटीचे मंजूर केले, तर आत्ताचे जे आमचे आमदार उदयजी सामंत आहेत त्यांनीच मंजूर केले. आणि त्या शीळ धरणाकडनं जे पाणी ह्याच्यासाठी जे येणार आहे त्याच्यात आमचे माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब जे आहेत तर त्यांचा तेवढाच मोठा सहभाग आहे. नक्कीच मी शेट्टी साहेब तुमच्याकडे येतोय. मुळात मधल्या काही काळात किरांची जी जो प्लॅन होता तो तुम्ही विसरलात, नगराध्यक्षांना विसरतायत, तुमच्या स्वतःच्या तत्कालीन पक्षाला विसरतायत, असं का होतंय? शिवसेनेबद्दल मी जरी राष्ट्रवादीचा उमेदवार असलो तरी मला आजही आपुलकी आहे, अभिमान आहे. आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, पण हे जे शिवसेनेचे जे मिरवत आहेत स्वतःला, त्यांना मी सांगू इच्छितो की माझा दावा आज काय आहे. तत्कालीन पालकमंत्री ज्यावेळेला 2010 साली भास्कर शेठ जाधव होते त्यावेळेला नगराध्यक्ष राष्ट्रवादीचा होता, त्यावेळेला भास्कर शेट्टी ही योजना तयार करण्यासाठी 4,74,000 रुपये दिले. राहुल पंडितना एवढंही सांगू इच्छितो की मी ऐका मी तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला जर DPR कळत असेल तर तुम्ही नक्की बोला, तुम्हाला DPR आणि CDP याच्यातला अर्थ कळत असेल तर तुम्ही नक्की बोला. मी हाच प्रश्न घेऊन जातोय राहुलजी, DPR आणि या सगळ्या योजना शिवसेनेला त्याबद्दलचं अज्ञान आहे असा ते आरोप आहे. नाही, बरोबर आहे. आत्तापर्यंत हे जे काही रत्नागिरी शहराचे जे काही विकास झालेले आहेत भरपूर मोठे, तर साहजिकच ते कार्यसम्राट आहेत असं म्हणूया, आणि त्यांनी भरपूर केलेले आहेत असं म्हणायचं.
पण सर्वात महत्त्वाचं अलिमी आज साहेबांनी जे बोललेले आहेत की आत्ता सद्य परिस्थितीत रत्नागिरीची स्थिती काय आहे, रत्नागिरीची स्थिती काय आहे, एवढं असूनसुद्धा हे अलिमियांचे उमेश शेटे साहेब मित्र असूनसुद्धा अलिमियांना जी खंत आहे तीच सर्वसामान्य नागरिकाची खंत आहे. विकास झाला म्हणजे नेमकी काय विकास झाला? सर्वात महत्त्वाचं विकास म्हणजे काय? रस्ते होतात, गटार होतात, पाणी योजना होतात, पण विचारांचा विकास होणं आवश्यक आहे. रामभाऊ सुर्वेंच्या आधी, रामभाऊ सुर्वे जेव्हा नगराध्यक्ष होते त्याच्या काल आधी आनंद शेठ जाधव होते, जशन केळकर होते, त्यांची जी ही सत्ता जी होती त्याच्यानंतर असं का बदललं, रत्नागिरीचं राजकारण का बदललं, तर हे सर्वसामान्य जनता जाणून आहे. नक्कीच हे फार मोठं गंभीर आहे बरं का. कोकणाच्या राजकारणात कोकणाचे राजकारणी ज्यावेळी राजकारणाबद्दल गंभीर होतात त्यावेळी खरंच राजकारण बदलतं आहे असं अभिमानानं म्हणावं लागेल. रस्तोगी ग्रुप ऑफ कंपनीज प्रस्तुत ई रिक्षा प्रस्तुत रणसंग्राममध्ये घेऊया एक छोटासा ब्रेक. आणखीन एक काही प्रश्न ब्रेक नंतर लगेचच या. ब्रेकनंतर स्वागत. आज आपण आहोत रत्नागिरीत, आपण पाहत आहे रणसंग्राम. आपल्या सोबत काही नागरिक आहेत, त्यांचे काही प्रश्न आहेत. काय आहे तुमचा प्रश्न? आमचं नगराध्यक्षांना एकच विषय आहे, ते एकच पालुपत घेऊन चालत आहेत, पाणी प्रश्न, पाणी प्रश्न, पाणी प्रश्न. 65 कोटी शासनाने मंजूर केलेले आहेत, त्याला अटींनी शर्ती ठेवलेल्या आहे. काय ठेवलेल्या आहेत? हगणदारी मुक्त आणि स्वच्छ रत्नागिरी पाहिजे. ते त्यांनी काय केलेलं आहे याच्यात ते सांगा हो पहिलं. आपल्यासोबत नागरिक आहेत, काय प्रश्न आहे तुमचा? नमस्कार. माझा प्रश्न असा आहे की जे रत्नागिरीमध्ये स्ट्रीट लाईट आहेत आणि ज्या स्ट्रीट लाईटच्या मधोमध जे काळे पोल्स उभे आहेत त्या पोलचं कधी उद्घाटन झालं का? त्या ब्लॅक पोलना साईडला कुंड्या लावून ठेवल्या होत्या, त्या कुंड्या जवळजवळ 10 फुटाच्या उंचीच्या होत्या. त्या कुंड्यांमध्ये पाणी कशा प्रकारे घालणार होते हे लोकं? अजूनही त्याचं ओपनिंग झालेलं नाही, ते पूल आहेत तसेच उभे आहेत. ह्याचं उत्तर मला या प्रस्तावित. नक्कीच मी एक एक प्रश्न घेतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मयेकरजी, तुम्ही वारंवार ज्या एका गोष्टीवर तुम्ही मतं मागताय ती म्हणजे 65 कोटीची नळपाणी योजना, पण त्याला खरं सांगा, त्याला सरकारनं काय अटी घातल्यात? माझ्या माहितीनुसार ते शहर आधी आगंदारी मुक्त होईल, त्या योजनेची तुमच्याकडे अंमलबजावणी करण्यात आली आहे का आणि ड्रेनेज त्याच्यासाठी अगोदर स्वच्छ हवं ते करण्यात आलं आहे का? रत्नागिरी शहरामध्ये गुड मॉर्निंग पथक आपण पहिल्या सुरुवातीला स्थापन केलं, त्याच्यामुळे तुम्ही मांडवी किनारा बघितल्यानंतर बऱ्यापैकी तो हगणदारी मुक्त झालेला आहे. रत्नागिरी शहरात ज्या स्लम एरिया आहेत त्याच भागात आहे आणि त्या भागात आपण आज शौचालय बांधून देतोय. त्या शौचालय एकूणच थोडक्यात तुम्ही हे सगळं कराल असा तुमचा दावा आहे. मी कौस्तुभकडे जातोय. कौस्तुभ मला सांग, जे प्रश्न जो उत्तर या सगळ्याची सांगड बसते आहे का? अजिबात नाही. हे तिन्ही पक्षातले जे नेते आहेत हे श्रेयवाद लाटण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करतायत आणि मुळात म्हणजे हा श्रेयवाद त्यांनी करू नये. त्यांनी रत्नागिरी जनतेचा विकास करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. तुम्ही जर रत्नागिरीच्या सामान्य जनतेला विचारलात की 68 कोटीची पाणी योजना तुमच्यासाठी उपयोगी आहे का, तर रत्नागिरी जनता सांगेल 68 कोटीची आकडेवारी नको, आम्हाला प्रत्यक्षात पाणी द्या, म्हणजे आम्ही ह्या 68 कोटीला सलाम ठोकू शकतो. नक्कीच मी शेटे साहेबांकडे येतो. ही दोन्ही उत्तरं ऐकली. या जोडीला आणखीन एक माझा प्रश्न आहे. काही वर्षापूर्वी ते LED दिवे बसवण्याचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प झाला होता, त्याला पोल मिळाले पण त्याला सपोर्ट मिळत नाही आहे. त्या दिव्यांमध्ये आता काय मेणबत्त्या पेटवायच्या रत्नागिरीकरांनी? आज LED दिवी साळवे स्टॉप पासून दांडा फिशेसपर्यंत सुरू झालेले आहेत. त्या दिव्यांमध्ये आपण जे म्हणताय तसा बॅलन्सिंग नाही, मधल्या दिव्यांचं काम पूर्ण झालेलं नाही. दिवे एक दिवा पेटतो, एक दिवा पेटत नाही. कॉन्ट्रॅक्टरला बिल देण्याची घाई का असा प्रश्न उत्तर दिलं होतं. नाही, मी बघून घेतो आणि मी ते काम पूर्ण करतो. नगराध्यक्ष ते दिवे लावण्यात एक नंबर असल्यामुळे नगराध्यक्षांनी तिथे त्याच्यावरती जातीनिशी लक्ष दिला. आत्ता जी पाण्याची योजना आहे त्या योजनेत आत्ताच्या सत्ताधाऱ्यांनी जर लक्ष दिलं असता तर आज जे काय पावसाळ्याच्या नंतर 40-45 दिवस पाणी आलेलं नाही. पाण्याचं लाईन तुटले, MECBचं आहे, पाईप फुटलेला आहे, शटडाऊन झालेलं आहे, अशी कारणं देत आहे. पाणी आपल्याकडे प्रचंड आहे. ऑगस्ट महिन्यापर्यंत जरी पाऊस नाही पडला तरी ह्या शहराला पाणी पुरवठा होऊ शकतो. नक्कीच मी येतो. मी याच सगळ्या सत्ताधाऱ्यांचे तत्कालीन असणारे मित्र राहुलजी यांच्याकडे जातोय. राहुलजी मला सांगा,
शहरवासियांनी तुमच्या योजनांच्या निधीची फक्त आकडेवारी ऐकायची, निधीबद्दल फक्त घोषणा ऐकायच्या, मुख्यमंत्र्यांच्या जाहीर सभेत ऐकायचं आणि प्रत्यक्षात पाण्यासाठी मात्र मारुती मंदिरवरनं बॉटल्स घेऊन झरीविनायकाला जायचं. झरीविनायकाच्या कृपेनं चाललंय तोपर्यंत सगळं चाललंय, असाच हा कारभार सुरू आहे, खरं आहे का? आणि या सगळ्यात नगराध्यक्षांची अकार्यक्षमता ही ठसठशीत उठून दिसते का? नक्कीच हे तितकंच खरं आहे की नगराध्यक्षांची कार्यक्षमता ती दिसते, सगळ्या लोकांना काय ती दिसते की सर्वात महत्त्वाचं प्रत्येक बाबतीत लोकांचा विश्वास संपादन करणं हे महत्त्वाचं आहे, लोकांमध्ये अवेअरनेस डेव्हलप करणं हे महत्त्वाचं आहे. ते कुठलंही विकास काम असू दे, तो पाण्याचा प्रश्न असू दे, स्वच्छतेचा प्रश्न असू दे किंवा लाईटचा प्रश्न असू दे, तर त्याच्यात लोकसहभाग जर असेल, लोकांना जर विश्वासात घेतलं तर कुठलंही विकास काम करणं सोपं जाईल. या नगरपालिकेच्या बाबतीत आणखीन एक आक्षेप आहे, तुम्ही अगोदर योजना राबवता नंतर लक्ष देता हे राहून गेलं. इकडेच एक समोर एक रस्ता आहे, साधारण 13 लाखाचा की 13 कोटीचा तुम्ही रस्ता केला आणि रस्ता केल्यानंतर कळलं अरे बापरे पाण्याची लाईन टाकायची राहिली, मग हे अगोदर सुचलं नव्हतं का? चार चांगला प्रश्न आहे. ज्यावेळी मी सत्तेत बसलो त्यावेळी रस्ते सर्व मंजूर झालेले होते, शासनाकडनं निधी यायचा होता. रत्नागिरी शहरातील रस्त्यांची अवस्था फार बिकट होती आणि अशा वेळी मी जर लाईन काढत बसलो असतो तर आज तुम्ही ज्या रस्त्यावरनं व्यवस्थित येत आहे ते आला नसतात. शासनाकडनं निधी मिळाला होता, रस्ता करणे गरजेचं होतं, म्हणून मला त्यावेळी जे योग्य वाटलं ते मी केलं आहे. त्याच्यामुळे आज रत्नागिरी शहरातील जो मुख्य रस्ता आहे तो तुम्हाला इतर शहरांपेक्षा चांगला दिसतो, त्याचं कारण हेच आहे. म्हणजे पाणी पाण्यासाठी लाईन खंडली त्याचं तुम्ही आता समर्थन करता? मुळीत नाही, कारण का रत्नागिरी शहराच्या ह्या ज्या पाईपलाईन आहेत ह्या पारंपरिक ज्यावेळी प्लॅन झाला त्यावेळी करायला होतो ते केलं नाही, म्हणून ते पाप मी माझ्या डोक्यावर फेडून घेणार. ते पाप कोणाचं आहे? ज्या पूर्वी कोणी केलं आहे, ज्या रस्त्या प्लॅनिंग केलं आणि त्यावेळी जे त्या बॉडीवरती होते त्यांनी त्याचं प्लॅनिंग करायला पाहिजे होतं. तुम्ही असं म्हणताय की याच्या अगोदर अभ्यास झाला नाही आहे, हाच प्रश्न घेऊन मी उमेश शेट्टी यांच्याकडे जातो. शेट्टी, तुम्ही काही वेळापूर्वी राहुल पंडितांचं अज्ञान काढलं होतं, आता तुमचा अभ्यास नाही असं तुमचे मित्र म्हणतायत, मी नाही मान्य आहे का? अजिबात नाही. मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की ज्या वेळेला हा CDP रत्नागिरी नगरपालिकेने मंजूर केला, हा CDP अजेंट्यावर घेण्याचं काम देखील ह्या लोकांनी केलं नाही. हा CDP म्हणजे काय? असलेल्या 28 नगरसेवकांपैकी एकांतरी सांगावं. 27 कोटीतले 10 कोटी 97 लाख रुपये आले, 13 कोटी रुपये का नाही आले विचारावं, उरलेले 15 कोटी रुपये का नाही आले ह्यांना विचारा. ह्यांनी गव्हर्नमेंटची फसवणूक केला नाही. 27 कोटीची योजना मंजूर करून घेतली, प्रत्यक्षात टेंडर 20 कोटीचीच काढली, त्यांना विचारो का असं तुम्ही केलं? आता कुठच्या तोंडाने पुढचे 15 कोटी रुपये हे मागणार आहेत? नक्कीच एकूणच या शहराचं काय झालंय हा प्रश्न आहे. म्हणजे टिपिकल जर कुठल्या रत्नागिरी करायला जर मी विचारलं तर एवढंच सांगेन, खोबरं खायला मिळायला हवं म्हणून नारळ फोडण्याची स्पर्धा झाली आणि प्रत्यक्षात मात्र आमच्या हातात करवंटे आल्या. हे नेमकं असं का झालंय त्याची उत्तरं शोधणार आहोत. रुस्तगी ग्रुप ऑफ कंपनीज प्रस्तुत रणसंग्राम मध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. रुस्तगी ग्रुप ऑफ कंपनी ई रिक्षा प्रस्तुत रणसंग्राम. आज आपण आहोत रत्नागिरीमध्ये. अनेक प्रश्न येत आहेत, जाणून घेऊया काय काय प्रश्न आहेत. काय आहे तुमचा प्रश्न? माझा प्रश्न असा आहे की नवीन जेव्हा आपल्याकडे DC रूल्स आलेत आत्ता सगळे आलेत, आपण ग्राउंड प्लस 2 पर्यंत पूर्वी परमिशन देत होतो, आता ग्राउंड प्लस 4 ग्राउंड प्लस 5 परमिशन देतो. त्याच्यामध्ये एक अशी अट असते की अग्निशमन दल तुमचं सक्षम पाहिजे. आता 4 मजली 5 मजली इथे बिल्डिंग होत आहेत आणि आपल्या अग्निशमन दलाची परिस्थिती इतकी भयानक आहे की ट्रेन स्टाफ नाही, त्यांना बिचाऱ्यांना युनिफॉर्म नाही. त्यांची एक इथे आग लागलेली होती तेव्हा मी त्यांची काय परिस्थिती होते, वो पंप नीट चालू नाही, त्याच्यात पाणी नाही, कुणी कसा वाल उघडायचा, कुणी कुठं जायचं ह्याचं नियोजन नाही. तर आपण ज्या ग्राउंड प्लस 4 ग्राउंड प्लस 3 परमिशन देतो तर असं अग्निशमन दल असताना ह्यांना आधी परमिशन कशी दिली गेली आणि आत्ता जे तिथे राहत आहेत त्यांना कोणाच्या भरोशावर कसं ठेवलं उद्या आग लागली? अतिशय गंभीर प्रश्न आहे शहराचा, याचं उत्तर घेणार आहे. तुमचा काय प्रश्न? माझा एकच प्रश्न आहे. आपण आता जे जाहीरनामे बघतोय, आता जसे सावंतसाहेब मगाशी बोलले, आपण दरवर्षी दर 5-5 वर्षांनी तेच जाहीरनामे येत आहेत, मग आपण जर तेच जाहीरनामे द्यायचे, मग आपण पहिलं काय केलं जे आता तुम्हाला परत गरज वाटली हे जाहीरनामे द्यायचे? त्याच विषयावर निवडणुका लढवल्या जात आहेत. येतो मी तुमच्याकडे. काय तुमचा प्रश्न आहे? रत्नागिरी शहरामधून गणपतीपुळेकडे एक रस्ता जातो परठवण्यामार्गे, त्या परठवण्याच्या नदीवर एक पूल आहे जुना, त्याच्याच बाजूला एक नवीन पूल बांधला गेला आहे. 4-5 वर्ष झाली,
तर एक सामान्य जनता म्हणून मला हा प्रश्न पडलाय की नेमकं त्याचं उद्घाटन कधी होईल आणि तिकडनं रहदारी कधी चालू. मी असं ऐकलंय की त्याच्या पुढच्या जमीन मालकाची परवानगी न घेताच तो पूल बांधण्यात आला. फक्त पूलच बांधला गेलाय, त्याच्या अलीकडे पलीकडे रस्ताच नाहीये. म्हणजे नेमका तो पूल कशासाठी आहे? नक्कीच पुलाचा प्रश्न आहे. काय प्रश्न? मी एका सोसायटीचा उपाध्यक्ष आहे ज्याच्यामध्ये 100 फ्लॅट्स आहेत. दर रोज 2 टँकर पाणी विकत घ्यावा लागतोय. जेव्हाही बिल्डर लॉबीचं ॲप्लिकेशन जातो त्याला मान्यता दिली जाते, त्याला हे विचारलं जात नाही की पाणी पुरवठा कुठून होणार आहे. जे नल ला पाईपलाईन गेलेली आहे त्याच्यावरती एक खड्डा मारतात, तिथून लाईन जोडून देतात. पुढच्या बिल्डिंगला पाण्याचा दबाव येतोय की ना येत हे कोणी बघत नाही. परमिशन दिले जातात. नक्कीच. आपला एक प्रश्न आहे. काय प्रश्न आहे आपला? आता प्रश्न असा, शेट्टी साहेब आता बोलले की माननीय मोदी साहेबांनी जी स्वच्छता अभियान जे राबवलं त्या संदर्भात नगराध्यक्ष साहेबांनी येलो ग्रीन आणि रेड डबे वाटले, सुका कचरा ओला कचरा. घंटागाडी पण चालू आहे, पण ही घंटागाडी जेव्हा दारासमोर येते, माझ्या इथे माता भगिनी आहे तिथे बसलेल्या, त्या समजा फर्स्ट फ्लोरनं खाली येईपर्यंत घंटागाडी निघून पण जाते, मग त्या बकेटचा उपयोग काय? तुमच्याकडे नियोजन आहे का त्याचा? गाड्या आपल्याला उपलब्ध आहेत का की तुम्ही मोदी साहेबांना खुश करण्यासाठी फक्त तुम्ही ही योजना? थोडक्यात घंटागाडी नुसतं मिस कॉल मारून पुढे जाते. घेतोय प्रश्न. काय प्रश्न आहे तुमचं? तळवी स्टॉपला पिण्याच्या पाण्याचा वॉटर फिल्टर प्लांट आहे आणि त्याच्या बाजूला हे गेली वर्षानुवर्ष कचरा डंप करत आहेत, त्यामुळे कचऱ्याच्या मध्यभागी असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीतलं संपूर्ण पाणी अख्ख्या रत्नागिरी शहराला पुरवलं जात आहे आणि तो कचरा रोज संध्याकाळी नगर परिषदचे कर्मचारी जाळतात. याच्यावर यातले कोण काय उपाय करणार आहेत हे यांनी माझ्या माहितीनुसार हा प्रश्न मार्च महिन्यातही आला होता. मी पुन्हा या प्रश्नाकडे येतोय. तुमचा काय प्रश्न आहे? जी नगर परिषदची जी स्वच्छता करणाऱ्याची जी माणसं आहेत, जे कामगार आहेत, त्यांना राहण्याची व्यवस्था नाही आहे, त्यांच्या घरामध्ये लाईट नाही आहेत, त्यांची मुलं अस्वच्छमध्ये राहतात, जी रत्नागिरी शहराचा कचरा उचलतात, अशा माणसांचा विचारांनी केला का? मुद्दा क्रमांक 1. मुद्दा क्रमांक 2, रत्नागिरी शहरामध्ये आताचे 15 प्रभाग आणि पूर्वीचे 7 प्रभाग, हा प्रत्येक शहराचा प्रथम नागरिक म्हटल्यानंतर प्रत्येक प्रभागामध्ये रत्नागिरी शहरामध्ये गटरांची व्यवस्था ही व्यवस्थित झाली का? हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न असा आहे की रत्नागिरीमध्ये आंबेशेतपासून जो सगळा प्रभाग जो चालू होतो तो मांडवीपर्यंत संपतो, पांढरा समुद्रापर्यंत संपतो, अशा प्रभागामध्ये पर्यटनांच्या माध्यमातून आणि तिथल्या होणाऱ्या लोकांच्या पाण्याच्या पावसाळ्यामध्ये जो त्यांचा जो पाणी पुरवठा येऊन त्यांचे जे नुकसान होते त्याचा कोणता विचार केला? नक्कीच हे काही प्रातिनिधिक प्रश्न आहेत. आपण या प्रश्नांची एकेकाकडनं उत्तर घेऊया. भट साहेब जे आत्ता बोलले ते तितकंच खरं आहे की आता FSIमध्ये जी वाढ झालेली आहे तर त्याच्यात अग्निशामन दलाचा जो विषय जो आहे तो निश्चित विचार करण्यासारखा आहे गोष्ट. पण त्याच्या बाबतीत आमच्याकडे आमच्या नगरपालिकेमध्ये वेळोवेळी चर्चा झाली आणि निश्चितच सांगतो आम्ही नगराध्यक्षपदी बसल्यानंतर आमची संपूर्ण शिवसेनेची बॉडी बदलल्यानंतर इकडे बसल्यानंतर आमच्या ह्याच्यात तो महत्त्वाचा प्रश्न आहे. आमच्या दृष्टीने जे काही आमचे आमदार खासदार ह्यांच्याबरोबर जी चर्चा झाली, जिल्हाप्रमुख साहेब आहेत आमचे, तर त्यांच्याबरोबर चर्चा झाली, त्याच्यात हा विषय आम्ही अग्रक्रमाने घेणार आहोत एवढी निश्चित. मी तुमच्याकडे येतो. त्यांनी एक प्रश्न विचारला, स्वच्छता जे कर्मचारी बांधव आहेत त्यांच्या घराचा प्रॉब्लेम आहे. मी त्यात आणखीन एक मला या शहरातनं माहिती अशी मिळाली होती की नगरपालिकेनं कामगारांना घरं दिली होती मोफत म्हणे, पण त्यांच्याकडनं भाडं घेतलं जाते, असं खरंच आहे का तथ्य त्यात? मला हे सर्व ऐकून माहिती आहे की ज्यावेळी फार पूर्वी या स्कीमचं ज्या उद्घाटन झालं की त्यांना जाहीर केलं होतं की मोफत घरं, पण प्रत्यक्षात तशी मोफत येत आहेत ना, त्यांच्याकडून भाडं वसूल केलं जात आहे. पण श्रमसापल्य हा जो प्रकार आहे आपल्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचा, त्यांचा प्रस्ताव गेली बरेच वर्ष पडून होता आणि मागच्याच आमच्या जनरल सभेमध्ये 80 लाख रुपये शासनाकडून तिला प्राप्त होते आणि उर्वरित रक्कम नगरपरिषदेच्या फंडातून देऊन 21 लाभार्थी आहेत त्यांना त्याचा फायदा. सफाई कामगारांच्या घरांबाबत काय? सफाई कामगार जे आता राहतात राहुल कॉलनी असून दे आंबेडकर कॉलनी असेल तिकडे त्यांनी स्वतःची म्हणजे स्वतःची असल्यासारखे ते राहतात आणि स्वतःचाच मेंटेनन्स करतात. नगरपालिकेकडे ज्यावेळी ते मागणी करतात त्यावेळी मागच्या वेळी आम्ही नगरपालिकेकडनंसुद्धा त्यांना दुरुस्तीसाठी पैसे दिलेले होते. नक्कीच या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेतोय. फक्त शिवाजीनगरला सफाई कामगार राहतात, अजूनही त्यांच्या घरामध्ये जाऊन पाहिलं तर त्यांच्यामध्ये आत्तासुद्धा लाईट नाही, त्यांचा विचारा प्रश्न काय केला? शिवाजीनगरच्या मुद्द्याबद्दल काय सांगाल थेट? नाही शिवाजीनगरच्या मुद्द्यानंतर लाईट नाही हा विषय खरा आहे, कारण का त्यांनी लाईट देणे गरजेनुसार साहेब जे सांगतायत. म्हणजे तुमचं शहराकडे लक्ष नव्हतं? चुकीचं म्हणणं आहे, कारण का त्या भागात ते शिवाजीनगर भागातले आहेत, त्यांनी ती मागणी करायला पाहिजे, ते
आम्ही तशी म्हणजे जर एखाद्या प्रभागात मागणी होत नसेल तर नगराध्यक्ष म्हणून तुम्ही तिकडे जाणार नाही का? नाही नाही असं नव्हे, मला ते माहिती पाहिजे होती पूर्णपणे त्यांना देता येईल की नाही ती। नक्कीच अनेक प्रश्न अजूनही तसेच राहत आहेत की 5 वर्षात नेमकं काय झालं, तर विरोधक म्हणतात 2.5 वर्ष आमच्याकडे नव्हती, सत्ताधाऱ्यांकडे गेलो तर ते म्हणतात माझ्याकडे फक्त 2.5 वर्ष, म्हणजे अर्धा ग्लास भरलेला अर्धा ग्लास रिकामी या सगळ्यात। वास्तवात मात्र रत्नागिरीच्या लोकांकडे रिकामा ग्लासच येतोय। आणखी नाही प्रश्न एका ब्रेक नंतर पाहत राहा रणसंग्राम। रुस्तगी ग्रुप ऑफ कंपनीज ई रिक्षा प्रस्तुत रणसंग्राम रत्नागिरीत आहोत। काही प्रश्न इथं उपस्थित नगराध्यक्ष उमेदवारांना माझा एकच प्रश्न आहे, त्यांनी रत्नागिरी शहरासाठी नेमकं काय केलं, म्हणजे एकाने तरी मला ठोस उत्तर द्यावं की आम्ही हे नागरिकांसाठी केलेलं आहे। मला असं वाटत नाही यांच्यापैकी कोणाकडे हे उत्तर असेल। गार्डन पिडन या सगळ्या गोष्टी असतात, मग जो सर्वसामान्य लोकांचा प्रश्न आहे स्वच्छता कचरा पाणी या गोष्टींबद्दल कोणीही काही केलेली नाही। मी ह्या क्षेत्रात 7 वर्षाचं आहे त्यामुळे माहिती नाही, पण जे आहे ते खूप काही राजकारण पाहिलेलं आहे, तर निवडणुकीच्या काळात राजकारण करू नये, नागरिकांसाठी विकास कामं करा, मग श्रेयवाद घ्या एवढंच। तुम्ही तर 7 वर्ष म्हणताय, ते तर अजून 2.5 वर्षातच अडकले आहेत, तुम्ही काय सांगा? एक आज रत्नागिरी शहरात एक नळपाणी योजना, म्हणजे नळ पाणी मिळत नाही लोकांना, पण एका बिल्डरला शहराच्या बाहेर मोठ्या प्रमाणात दिलं गेलं आहे। तो बिल्डर गेला न्यायालयात, त्याने स्टे आणलाय, पण नागरिकांना ते पाणी मिळत नाही आहे। जे शहरात राहतात, जे शहरातला टॅक्स भरतात, त्यांनी काय करावं? मला सांग कौस्तुभ, तुझ्यापासून सुरुवात करतोय। मुळात रत्नागिरीची मुलं शिकून पुढे गेली, पण रत्नागिरीचे राजकारणी मात्र 34 नागरिकशास्त्राच्या पुस्तकातच अडकलेत। अजूनही लोकांना जे हवं आहे, जे शिकवलं जातं, तेवढेच जाहीरनामं, एवढी संकुचित विचार का झालाय रत्नागिरीच्या राजकारणाचा? विरोधाला विरोध करणं हाच यांच्या दृष्टीने राजकारणाचा एक भाग आहे। म्हणून मी तुम्हाला सांगेन की रत्नागिरीचा विकास करायचा असेल तर कृपया समाजकारण करूया, राजकारण नको। समाजकारण करूया, राजकारण नको, थेट प्रशासन राजकीय पक्षांवर आरोप होतोय। तुम्ही बिल्डर लॉबीला पोचताय, बिल्डर लॉबीसाठी जगताय। 15 मीटरपर्यंतची जर बिल्डिंगची उंची असेल तर त्याला रत्नागिरी नगर परिषदेने परवानगी द्यायची। 24 मीटरपर्यंतची जर उंची गेली तर तिला फायरची मुंबईमधून NOC आणायचे, आणि ती आणल्याच्या नंतरच परवानगी दिली जाते। कचऱ्याचा प्रश्न असेल, उन्हाळ गुरांचा प्रश्न असेल, मोकाट कुत्र्यांचा प्रश्न असेल, स्ट्रीटलाईटचा प्रश्न असेल, ह्या नागरी सुविधा आहेत। ह्याच्यासाठी मी ग्रॅज्युएट पाहिजे किंवा मी डबल ग्रॅज्युएट पाहिजे किंवा मी ॲडव्होकेट पाहिजे किंवा मी बॅलिस्टर पाहिजे ह्याची गरज लागत नाही। नागरिकांशी आपलं असणारं नातं आणि त्यांना लागणाऱ्या गरजा ह्याच्यावर निवारण करण्यासाठी 34 नागरिकशास्त्राचं पुस्तक योग्य आहे असं माझं प्रामाणिक मत। शिक्षणाची गरज नाही, मला फक्त नगराध्यक्ष बनवा आणि ती सगळ्यात मोठी भावना आहे। तुमच्याकडे ठोस काम काय आहे गेल्या 2.5 वर्षात, तुम्हाला मिळेला जो काळ आहे तो काळ धरून मला सांगा। आज तुम्ही रत्नागिरीमध्ये जे आता पाहताय स्ट्रीटलाईट, LED स्ट्रीटलाईट आपण लावलेले आहेत, त्याच जोडीला आठवडा बाजार येथे जे ओटा बांधून नागरिकांच्या सोयीसाठी आपण बाजार भरतो तो आहे। ही पाणी योजना तर आहेच, त्याशिवाय शेट्यांच्या मदतीने आपण बाबूराव सवसारे उद्यान तिथे बनवलेलं आहे, काय ओपन प्लेस आपण डेव्हलप केलेले आहेत, असे विविध कामं रस्ते असतील सांगायला आपल्याकडे थोडीफार ठोस कामं आहेत। मी येतो। आणि आता शिवसेनेचे उमेदवार, खरं तर आपणही सत्तेत होता, वारंवार प्रश्न विचारला जातोय, शिवसेनेला का मत द्यावं, काय ठोस काम आहे तुमचं? आत्ताची जी नगराध्यक्षपदाची उमेदवारी जी आहे, तर त्याच्यात आत्ता शेटे साहेब जे बोलले ग्रॅज्युएट वगैरे असं ते काय काय बोलले भरपूर, तर एवढं निश्चित सांगतो आमच्याकडे ते अभ्यासू म्हणून ते असं काहीतरी पेपरमध्ये ते अभ्यासू नगराध्यक्ष होणार, आम सुसंस्कृत नगराध्यक्ष होणार, एवढं निश्चित आहे। आमचा अभ्यास वेगळा आहे आणि नगरपालिकेतला अभ्यास खूप वेगळा आहे, हे शेटे साहेब त्याच्या बाबतीत PhD केली आहे त्याने, आणि आम्हाला तोच अभ्यास बदलण्यासाठी, तोच अभ्यासक्रम बदलण्यासाठी आम्हाला जनतेने निवडून द्यावं। आम्हाला निश्चितच त्या अभ्यासक्रमात चांगला बदल घडवून आम्हाला एक वेगळा अभ्यासक्रम तिथे डेव्हलप करायचा आहे, ह्याच उद्देशाने आम्ही इथे निवडणूक लढवतो आहे। जुना सिलॅबस नको, मी नवीन सिलॅबस आणणार आणि नवं घडवणार असं बद्दून हे सगळं बदलायची ही सगळी स्पर्धा सुरू झाली आहे। नेमकं रत्नागिरीला आम्ही काय देऊ, आता या पुढच्या सेगमेंटमध्ये मी त्याबद्दल बोलणार आहे, पण तत्पूर्वी रस्तोगी ग्रुप ऑफ कंपनी जी रिक्षा प्रस्तुत रणसंग्राम रत्नागिरीमध्ये एक छोटासा ब्रेक।
रस्तोगी ग्रुप ऑफ कंपनीज ई रिक्षा प्रस्तुत रणसंग्राम आज आहोत रत्नागिरीमध्ये. वेगवेगळे प्रश्न आणि या प्रश्नांची गोलगोल उत्तरं, पण गोलगोल उत्तरं देताना या सगळ्यातनं नेमकं भविष्य कुठं जात आहे या सगळ्याबद्दल जाणून घेऊया. मुळात मी कौस्तुभपासून सुरुवात करतोय. कौस्तुभ, जे काही झालं ते विसरून जाऊया. नवी संधी म्हणून लोकांनी तुमच्याकडे असं जर पाहावं असेल तर तुमचं थेट विजन काय आहेत, काय आहेत तुमचे ठोस मुद्दे पुढच्या 5 वर्षांसाठी? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रत्नागिरी नगर परिषद ही गतिमान, आधुनिक आणि प्रशासकीय कारभार पारदर्शक करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण सामान्य जनतेला नेमकं काय हवं आहे हेच नेमकं ओळखणं गरजेचं आहे. आणि पारदर्शकता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आम्ही नगराध्यक्षपदांवर बसल्यानंतर नक्कीच करू. सध्या मुद्दा आपला अजेंडा आहे. पारदर्शकता शब्द म्हटला की मला उघानं शेट्टी साहेबांकडे यावंच लागेल. शेट्टी साहेब, पुढच्या 5 वर्षांसाठी तुमचा काय अजेंडा आहे? आमचा अजेंडा असा असणार, दिवसाचे आठवड्याचे 7 दिवस, महिन्याचे 30 दिवस, वर्षाचे 365 दिवस आम्ही ह्या शहराला पाणी पुरवठा करणार. लाईट गेले, पाईप तुटले, काही सांगणार नाही. सकाळी 7 वाजण्याच्या पूर्वी संपूर्ण कचरा शहरातला गल्ली बोळातला उचलणार. पर्यटनाला वाव देण्यासाठी भगवतीच्या किल्ल्यावर अद्ययावत उद्यान केलं, राजमाता जिजामाता उद्यान केलं. हे जे केलेलं आहे मी, हे मी आज लोकांना दाखवलेलं आहे. जल मेंटेन हे नाही करायचं 10 वर्षात, मी नव्हे, मी विरोध केलेला आहे. तुम्ही काढून बघा, ह्यांनी केला नाही. एक लक्षात घ्या, म्हणून तर तुम्ही या, तुम्ही या आणि तुम्ही करा. तुम्हाला शुभेच्छा, तुम्हाला शुभेच्छा आमच्या. त्यांना शुभेच्छा दिल्या तर अडचण तुम्हाला नाही. आम्ही ऐका ऐका, आम्ही हसणारे खेळणारे फुलणारे आहोत, ह्यांच्यासारखे कुजणारे नाहीत आम्ही. हे लक्षात ठेवा, आम्ही लोकशाही पद्धती मानणारे आहोत. आम्ही विजय जसा आनंदात स्वीकारतो तसा पराजय देखील आम्ही आनंदात स्वीकारतो. अली मिया काजी आहेत. 2006 साली महायुतीने मला पाडलं, त्या दिवशी पण मी नॉनव्हेजचं जेवण खाऊन मस्तपैकी झोपलो. मला कसलाही त्रास नाही. नगरपालिका माझा धंदा नाही, नगरपालिका माझा छंद आहे. कौस्तुभजी, वेळ थोडा आहे म्हणून मी तुमच्याकडे येतोय. मला सांगा, मला नेमकं शेट्टी साहेबांबद्दल हेच म्हणायचं आहे की शेट्टी साहेब आक्रमक खूपच आहेत, त्यांची ही खूबीच आहे. परंतु त्यांनी अनेक गोष्टी केल्या, हे मी केलं, ते मी केलं. आज असं सांगतात उद्याने मी केली, अरे मेंटेन कोण करणार? मेंटेन करण्याची जबाबदारी कोणाची? माझी कशी जबाबदारी नाही? अहो तुम्ही नगर परिषदमध्ये नगरसेवक म्हणून राहिला होतात ना, मग तुमची जबाबदारी होती. तुम्ही जबाबदारी तुम्ही नक्कीच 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 गेली काही वर्ष. मी मला मयकरांकडे जाणं आवश्यक आहे. गेली आम्ही आमच्या प्रभागात केलेली आजही कामं 2091 पासून आजपर्यंत आमची सगळी कामं मेंटेन आहेत. एक काम दाखवा. माझ्या प्रभागातली कामं मेंटेन आहेत मयकर साहेब. खरं तर शेट्टी साहेबांनी एवढी यादी वाचली आहे की स्मार्ट सिटी घोषित करण्याची गरज पण नाही आहे, पण तरी पण तुम्ही 5 वर्षात काय करणार? भविष्यात जे काय करणार आहे ते आम्ही सांगितलेलं आहे. भुयारी गटार असून देत, संपूर्ण रस्ते असून दे, स्ट्रीट लाईट असून दे, किंवा पाण्याची योजना असून दे. पाण्याची योजना मुद्दाम उशिरा बोललो आहे, कारण का एकसारखं पाणी आता व्हायची पाळेल्यांची. मला त्यांना व्हावायचं नाही, ते 27 पुढच्या रविवारी बघूया. म्हणून ह्या ज्या सर्व योजना आहेत त्या आम्ही राबवणार आहोत, एवढंच मी सांगू इच्छितो. मी आता शिवसेनेकडनं शेवटचा शब्द, सत्ता दिली काय करू थेट सांगा. सर्वात महत्त्वाचं आहे तर शिक्षणाच्या दृष्टिकोनातनं आमचंसुद्धा विचार चांगले आहेत. कला असेल, क्रीडा असेल, सांस्कृतिक विभाग असेल, तर ह्याच्यातनं आमचं चांगलं विजन आहे आणि आम्ही ते करणार आहोत. आणि निश्चितच मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तो जो बदल आहे तो 1 जानेवारी 2017 आमच्या ह्याच्यात दिसेल. सगळ्या नागरिकांची, सगळ्या राजकारण्यांची भूमिका जाणून घेतली. 27 तारखेला मतदार आहेत, अनेक प्रश्न आलेत, त्याची काहींनी उत्तरं दिली, काहीने उत्तरं देण्याचा प्रयत्नही केला, उत्तरं देऊ भविष्यात मिळतील असंही सांगितलं. पण या सगळ्यात नागरिक शून्य आहेत, त्यांना माहिती आहेत की नेमकं कोणाला मत द्यायचं आहे. त्यासाठी त्यांना 27 तारखेची गरज नाही आहे, त्यांनी अगोदरच आपलं मत हे लॉक केलेलं आहे. पण वेळ अशी निर्माण होऊ नये की 28 तारखेला विजयाचे गुलाल उधळले जातील, फटाके वाजतील, एक नगराध्यक्ष निवडून येईल, बाकीचे नगरसेवक निवडून येईल आणि सर्वसामान्य नागरिक किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता पुन्हा काशी विश्वेश्वराच्या पायऱ्यावर बसेल, स्वतःला अंतुबर्वा समजत की मी हे काय केलं. विचार तुम्ही करा, सुज्ञ मतदार म्हणून मतदान करा. रस्तोगी ग्रुप ऑफ कंपनीज ई रिक्षा प्रस्तुत रणसंग्राममध्ये इथंच थांबतोय. सर्व मान्यवर प्रेक्षकांचे, रसिकांचे आणि नगरवासियांचे मनापासून आभार. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.